The Thakar Tribals from the Sindhudurg District of Maharashtra are very unique storytellers. They tell stories with the help of pictures and puppets, beautifully illustrated stories from the Ramayana and Mahabharata painted using naturally occurring pigments onto handmade paper. This is the art of Chitrakathi. Goat leather is cured to make stick puppets used for shadow puppetry or Chamdyachya Bahulya. And wooden string puppets are used as Kalasutri Bahulya. Today, about 500 years after this ancient art form was first recorded, Chetan Gangawane and his family are working hard to revive these dying art forms. They have set up a puppet theatre and Chitrakathi and puppetry school and workshop in Pinguli Adivasi village of Sindhudurg district. They also travel all over the world, conducting workshops and training classes for art enthusiasts. What started as an evangelistic venture in Chetan's father's cowshed has today grown to become a well-appreciated and highly sought-after staycation and art appreciation destination. Namaskar, me Chetan Parshuram Gangawane. Sindhudurg jilhyatil Kudal talukyamadhe Pinguli gavamadhe ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम आर्ट गॅलरीची आम्ही स्थापना केलेली आहे. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम आर्ट गॅलरी म्हणजे नेमकं काय? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या आमच्या ठाकर समाजाकडे विविध प्रकारच्या 11 पारंपरिक लोककला आहेत आणि ह्या लोककला जतन व संवर्धन करण्यासाठी मे 3, 2006 रोजी माझे वडील श्री परशुराम विश्राम गंगावणे यांच्या संकल्पनेतून त्यांच्या गुरांच्या गोट्यामध्येच आम्ही हा एक छोटासा संग्रहालय बनवला. या संग्रहालयामध्ये आपल्याला चित्रकथी पेंटिंग्स असतील, त्याचप्रमाणे कळसूत्री बावले असतील, त्याचप्रमाणे चामड्यांच्या बावल्या असतील, पांगुळ बैल असेल, गोंधळ असेल, पोत राजा असेल, त्याचप्रमाणे बायकांच्या दोना गीत असेल, तर अशा विविध प्रकारच्या लोककलेंचा आम्ही मांडणी करून या संग्रहालयामध्ये ठेवलेला आहे. या संग्रहालयाला देश विदेशातून पर्यटक आपल्याकडे भेटी देत येत असतात. त्याचप्रमाणे देश विदेशातून पर्यटक ज्यावेळी इथे भेटी देत असतात तर आमच्या ज्या लोककला आहेत यांच्या कार्यशाळा सुद्धा आम्ही त्यांच्यासाठी अरेंज करतो, ज्यामध्ये चित्रकथेची कार्यशाळा असेल, चामड्यांच्या बावल्यांच्या कार्यशाळा असतील, कळसूत्री बावल्यांचे खेळ आम्ही त्यांच्यासाठी सादर करतो. यासाठीच म्हणून आम्ही विश्राम पपेट थिएटर याची सुद्धा स्थापना केलेली आहे. या रंगमंचावरती आम्ही हे कळसूत्री बावल्यांचे खेळ वगैरे येणाऱ्या पर्यटकांसाठी आम्ही सादर करतो. या ठाकर आदिवासी कला अंगणला मे 3, 2006 स्थापन करण्यामागचं एक मोठं कारण म्हणजे ह्या लोककला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचाव्यात यासाठीचा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. आज 15 वर्ष या संग्रहालयाला पूर्ण झाली. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक नम्र विनंती करतो की ह्या अशा प्रकारच्या ज्या लोककला आहेत ज्याला आपण डाईंग आर्ट फॉर्म्स असं म्हणतो, तर ह्या आर्ट फॉर्म आपल्याला जिवंत करण्यासाठी, ह्या आर्ट फॉर्म रिव्हाइव्ह करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम आर्ट गॅलरीला आपण नक्की भेट द्यावी. धन्यवाद. म्हणजे अशी की पहिली म्हणजे चित्रकथी. चित्रकथी या नावामध्ये सर्व काही लपलेलं आहे, चित्रावरून कथा सांगणं. आणि या कथा म्हणजे कोणत्या? तर रामायण महाभारत मधल्या आपल्या पौराणिक कथा. ही जी चित्र आहे ती हँडमेड पेपरवर बनवली जायची आणि त्याच्यावरती नैसर्गिक कलरने आमच्या पूर्वजांनी ही चित्र बनवून आजही आमच्या या संग्रहालयामध्ये तुम्हाला बघायला मिळते. आमच्याकडे स्वतः फॅमिली, आमच्या गंगावणे फॅमिलीकडे कमीत कमी 1000 चित्र आमच्याकडे आहेत, जी कमीत कमी 300-350 वर्षापूर्वीची, काही चित्र आमच्याकडे 150-200 वर्षापूर्वीची अशी आमच्या पूर्वजांनी बनवलेली चित्र आजही आमच्या परिवाराकडे तुम्हाला बघायला मिळते. आता आमची पुढची पिढी म्हणजे माझ्या वडिलांनंतर मी आणि माझा मोठा भाऊ, आम्ही दोघं या क्षेत्रामध्ये काम करतो आहोत. त्याचप्रमाणे चित्रकथीचे आम्ही आता वेगवेगळ्या प्रकारचे नवीन प्रोडक्ट्स वगैरे बनवून आता विक्री करून ही चित्रकथी लोकांपर्यंत कशी पोहोचेल यासाठी आमचा हा प्रयत्न चालला आहे. आज इथे मुंबईमध्ये आम्ही भारती विद्यापीठ येथे आम्ही आर्किटेक्चरच्या आणि इंटेरियर डिझायनिंगच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकथेची 3 दिवसाची कार्यशाळा आम्ही घेत आहोत. आणि ह्या कार्यशाळेमध्ये आम्ही चित्रकथी ही जी लोककला आहे त्याच्या बेसिक डिझाईन्स कशा असतात, टॉप बॉटमचे डिझाईन्स असतील, त्यांच्या ऑर्नमेंटच्या डिझाईन्स असतील, मेल फिमेलच्या फिगर्स कशा काढल्या जातात, या सर्व गोष्टी आम्ही या चित्रकथीच्या कार्यशाळेतून या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवणार. आणि ही विद्यार्थी पुढे जाऊन ह्या चित्रकथीच्या लोककलेला कसं आपल्या पुढच्या आर्किटेक्चर लाईफमध्ये कसं वापरता येतील याचा ते प्रयत्न करतील. तर असा हा चित्रकथी लोककला. पण आमचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जो ठाकर समाज आहे, तर ह्या समाजाकडेच फक्त आमच्या ह्या 11 लोककला तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्यातील ह्या 3 महत्त्वाच्या लोककला तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे चित्रकथी, कळसूत्री बावल्या आणि चामड्याच्या बावल्या. यामध्ये 2 प्रकारच्या बावल्यांचे खेळ आहेत. एक म्हणजे कळसूत्री बावल्यांचा खेळ,
खेळ. कळसुत्री बाहुल्यांना इंग्लिशमध्ये स्ट्रिंग पपेट्री असं म्हटलं जातं, ज्याला आपण हिंदीमध्ये कठपुतली असं म्हणतो. कळसुत्री बाहुल्यांचा हा जो खेळ आहे आपल्या पूर्ण भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये बघायला मिळतो, आणि त्यातील जास्त पॉप्युलर म्हणजे राजस्थानी बाहुल. तर तशाच आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या पारंपरिक कळसुत्री बाहुल्या ज्या आहेत या फक्त आपल्या पिंगुळीलाच बघायला मिळतात आमच्या समाजाकडे. कळसुत्री बाहुल्या या दोऱ्यांच्या सहाय्याने नाचवल्या जातात, या लाकडी बनवलेल्या असतात, आणि याच्यावरती सुद्धा आम्ही रामायणची कथा सांगतो. पण आता माझ्या वडिलांनी आणि आम्ही वेगवेगळ्या विचार जनजागृतीचे कार्यक्रम सुद्धा याच्यावरती समाज प्रबोधनाचे कार्यक्रम केले, ज्यामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ असेल, एच आय व्ही एड्स अवेअरनेस असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती अभियान असेल, आरोग्य विभागाचे विविध प्रकारचे कार्यक्रम असतील, असे विविध विषयांवरती आम्ही आता ह्या कळसुत्री बाहुल्यांच्या माध्यमातून कार्यक्रम करतो. आणि दुसरा जो चामड्यांच्या बाहुल्यांचा हा जो प्रकार आहे, चामड्यांच्या बाहुल्या म्हणजे नेमकं काय, तर बकऱ्याच्या चामड्यावरती जे आपण तबला ढोलकला जे चामडं वापरतो त्याच्यावरती आम्ही चामड्यांच्या बाहुल्या बनवतो. आता या बाहुल्या म्हणजे कोणत्या, तर चित्रकथीमधले जी चित्र आहेत तीच आम्ही एक एक दीड दीड फुटाची काढतो, आणि ती आम्ही साईडने त्याला कटिंग वगैरे करून त्याच्यावरती या चामड्याच्या बाहुल्या बनवल्या जातात, आणि मधोमध्ये काठी लावली जाते, आणि ती काठी हातामध्ये पकडून एक दिव्याच्या साह्याने दिवा समोर ठेवला जातो, आणि दिव्याच्या समोर ती बाहुली हातामध्ये पकडून ती बाहुली नाचवली जाते. शॅडो पपेट, चामड्यांच्या बाहुल्या म्हणजे शॅडो पपेट, लेदर पपेटरी आपण त्याला म्हणतो.